हणकोण गावातल्या प्रसिद्ध श्री सातेरी देवीलो न्यायाचो उत्सव श्री शालिवान शके 1947 विश्ववसुनाम संवत्सर भाद्रपद महिन्यातल्या शुक्ल पक्षाच्या अष्टमी म्हटल्यार रविवार 31 ऑगस्ट 2025 या तारखेक रात्रीन 12 वाजता देवळाचे दार उगडटले आणि देवीक न्हय अर्पण करतले। दुसरे दिवस म्हटल्यार सोमवार 1 सप्टेंबर 2025 या दिवसाक श्री सातेरी देवील्या कुळाचे कुळावी लोक देवीक अडकी अर्पण करतले। त्या दिवस फक्त देवीले कुळावी लोक सोडल्यार इतर कोणाक बी दर्शन घेऊक अवकाश मेळना। सार्वजनिक लोकांसाठी मंगळार 2 सप्टेंबर 2025 तारखेच्यान देवीले दर्शन करूक, सांगणी घालूक, तशेंच हूड भरूक आणि देवा मेळूक अवकाश मेळटलो। 2 सप्टेंबर मंगळार, 3 सप्टेंबर बुधवार, 4 सप्टेंबर ब्रेस्तवार आणि 5 सप्टेंबर शुक्रार हे 4 दीस दिवसभर सगळ्या भाविक आणि भक्त लोकांक मंदिरात प्रवेश मेळटलो आणि 6 सप्टेंबर शनिवाराक फक्त सांजे 5 वाजेपर्यंत दर्शन घेऊक अवकाश मेळटलो। 5 वाजेनंतर भाविक लोकांक देवळात वचूक अवकाश मेळना, कारण 5 वाजेनंतर दर्शन बंद जातले। तेजेन ज्या कोणी भक्त लोकांक देवीचे दर्शन घेवचे, हूड भरचे किंवा सांगणी घालचे उरल्यार तेमी मंगळार 2 सप्टेंबर ते शनिवार 6 सप्टेंबर सांजे 5 वाजे भितर दर्शन घेवचे। तसेच उत्सवा दरम्यान देवळा कडेन अन्नदान आणि भजनाचे कार्यक्रम सुरू उरतले। प्रत्येक भाविकान ठरयिल्ल्या वेळेत येवन देवीले दर्शन करचे आणि उत्सवासाठी सहकार्य करचे असे श्री सातेरी देवी उत्सव कमिटी आणि समस्त हणकोण गावच्या ग्रामस्था वतीन विनंती आसा। श्री सातेरी प्रसन्न श्री सातेरी देवीलो वार्षिक जात्रोत्सव ऑगस्ट 31 तारखेच्यान सुरू जावन सप्टेंबर 6 तारखेपर्यंत संपन्न जातलो। ऑगस्ट 31 तारखेक मध्यरात्री श्री सातेरी देवी देवस्थानाचो दार उगडटले आणि सप्टेंबर 1 तारीख कुळावी भक्तांसाठी राखून दवरिल्ली उरतली आणि त्या दिवस कुळावी लोकाले धार्मिक विधी विधान जातले। सप्टेंबर 2 तारखेच्यान सप्टेंबर 6 तारखेक सांजेच्या 5 वाजेपर्यंत सार्वजनिक भक्तांक देवील्या दर्शनाक अवकाश उरतलो आणि विविध सेवा स्वीकारतले। सगळ्यांक हो उत्सव अगदी यशस्वी आणि सुरळीत जावूक सहकार करचे आणि ती देवील्या कृपेक पात्र जावचे अशी आमगेली विनंती।